नमस्कार. आज सकाळची सुरुवात खूप आनंदाने झाली. माझ्या दोन्ही लेकरांसाठी प्रेमाने टिफिन बनवून तयार केला. आता मुलांच्या शाळा सुरू झाल्या आहेत आणि सर्व मुलं उत्साहाने शाळेकडे जात आहेत. आई म्हणून मी रोज प्रेमाने त्यांच्यासाठी टिफिन बनवते. टिफिन म्हणजे जेवण नाही, तर त्यात प्रेम, काळजी आणि त्यांच्या चांगल्या आरोग्याची भावना असते. आपल्या लेकरांना चांगला आहार, चांगले संस्कार आणि चांगले शिक्षण मिळावे ही सर्व पालकांची इच्छा असते. तर आज मुलींना नाश्त्यामध्ये पास्ता होता आणि जेवणाचा मेनू वरण-भात, रस्सा भाजी राजमा, मोकळी भाजी कांद्याची पात आणि गरमागरम चपाती. मीही छान असे जेवण करून घेतले. आमच्या हॉस्टेलमध्ये रोज ताज्या आणि हिरव्या पालेभाज्या आणून स्वच्छ करून भाजी तयार केली जाते, जेणेकरून मुलांना चांगले आणि स्वादिष्ट जेवण मिळेल. आमची 2 हॉस्टेल आहेत. दोन्ही हॉस्टेलमधील मुलांना एकसारखे पौष्टिक आणि चविष्ट जेवण दिले जाते. त्यासाठी लागणारे मसालेही आम्ही व्यवस्थित तयार करून घेतो.